नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc मध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, कंबाईन एक्झाम जी ग्रुप बी 2020 ची एक्झाम आहे, तर त्या संदर्भात आयोगामार्फत एक महत्त्वपूर्ण अपडेट आली. ही अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. आज तारीख आहे 15 ऑक्टोबर 2021. तर आजच्या दिवशी माहिती आली. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. जे Mpscचा ट्विटर हँडल आहे Mpsc ऑफिस म्हणून, यावरती माहिती आपल्याला पाहायला भेटते. तर महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब मुख्य परीक्षा 2020 च्या दिनांक निश्चिती संदर्भात पुढील आठवड्यात कारवाई करण्यात येईल. म्हणजे आयोगात जे येणारा पुढचा आठवडा म्हणजे आज तारीख आहे 15 ऑक्टोबर, तर तुम्हाला 22 तारखेपर्यंत 22 किंवा 23 तारखेपर्यंत तुम्हाला हे डेट पाहायला भेटते. महाराष्ट्र दुय्यम सेवा राजपत्रित गट ब मुख्य परीक्षा संदर्भात. प्रिलिम तुम्ही पाहिल्यास ऑलरेडी 4 सप्टेंबरला ही एक्झाम झाली. 4 सप्टेंबर म्हणजे आत्ताच गेली तारीख 4 सप्टेंबर 2021ला. त्या दिवशी कंबाईन ग्रुप बी जी आपण म्हणतो, तर ती प्रिलिम झाली होती. आता मेन्स एक्झाम तर दिल्या नाही. तुम्ही पाहू शकता जे 4 ऑक्टोबरला आयोगामार्फत वेळापत्रक आलं होतं, यामध्ये मेन्स संदर्भात कोणती डेट आयोगाने दिलेली नव्हती. आता जर आपण अंदाज पाहिला ही एक्झाम कधी होऊ शकते, तर ह्या महिन्यात नोव्हेंबरमध्ये तर होऊ शकत नाही. कारण नोव्हेंबरमध्ये बघा दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ तर न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग यांच्या मेन्स आहेत. त्यानंतर आरोग्य सेवकाच्या सुद्धा आरोग्य म्हणतो आपण, सरळ सेवेची जे एक्झाम आहे त्यांच्यासुद्धा एक्झाम होणार आहे. त्यानंतर नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात किंवा 15 तारखेपर्यंत बघा त्याच्यामध्ये आरोग्य सेवकेच्या सुद्धा एक्झाम होणार आहे. म्हणजे नोव्हेंबरचा महिना म्हणतो आपण, तर त्याच्यामध्ये होण्याची शक्यता कमी. आणि जर एक्झाम झाली मेनची ही राज्यसेवेनंतरच होणार आहे. आता नोव्हेंबर तर गेली. त्यानंतर तुम्ही बघा डिसेंबर महिन्यामध्ये 4, 5 आणि 6 तारखेला मग डिसेंबरमध्ये राज्यसेवेची मेन्स असणार आहे. आणि त्यानंतर जे आठवड्यात आयुक्त शेवटच्या आठवड्यामध्ये येऊ शकत नाही डिसेंबरमध्ये. ऑलरेडी तुम्ही पाहिजे 2 जानेवारीला तर राज्य जी प्रिलिम आहे 2021ची ती होणार आहे. तर मग ही मेन्स कधी होऊ शकते, जे कंबाईन ग्रुप बी म्हणतो आपण, ती डायरेक्ट तुम्हाला जी शेवटचा आठवडा आहे जानेवारीचा, तर त्या आठवड्यामध्ये होण्याची शक्यता जास्त आहे. कारण तुम्ही पाहिलं एखादी जर आयोगाची मार्फत एक्झाम असेल तर त्यानंतर 30 ते 40 दिवसानंतर तुम्हाला बऱ्याचदा एक्झाम पाहायला भेटतात. तर आयोगामार्फत जी मेन्स आहे कंबाईन ग्रुप बीची राहिली, तर तुम्हाला ही जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्येच पाहायला भेटण्याची शक्यता सर्वात जास्त आहे. 99% म्हणता येईल, तर सर्वात जास्त होऊ शकते. पण एकदा सांगतो, जे कंबाईन ग्रुप बी 2020ची एक्झाम, या ठिकाणी कोणती एक्झाम होती, 2020ची कंबाईन ग्रुप बीची, तर ती प्रिलिम झाली 4 सप्टेंबरला आणि मेन्स होण्याची शक्यता कधी जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये होण्याची शक्यता सर्वात जास्त आहे. ओके, तर आयोगामार्फत ही महत्त्वपूर्ण ट्विट होते की महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब मुख्य परीक्षा 2020 त्यांनी सांगितलं की दिनांक निश्चिती संदर्भात पुढील आठवड्यात कारवाई करण्यात येईल. म्हणजे 22-23 तारखेपर्यंत तुम्हाला डेट्स पाहायला भेटतील. ऑलरेडी 2 महिने तुम्हाला जे मेन्स एक्झाम आहे त्याच प्रिपरेशनसाठी पाहायला भेटणार आहे. आणि ऑलरेडी तुम्ही पाहिलं कंबाईन ग्रुप बीची त्याची सेकंड आन्सर की सुद्धा यायची बाकी आहे. त्याच्यामुळे याला थोडाफार टाईम लागणार आहे आणि ही जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्येच तुम्हाला ही मेन्स पाहायला भेटेल. ओके, ही महत्त्वपूर्ण अपडेट होती मित्रांनो. ही अपडेट तुम्हाला कशी वाटते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा. तुमच्या काही प्रतिक्रिया आहेत ह्या अपडेटबाबत तर नक्कीच कमेंट करून सांगा. थँक्यू.